नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गावडे गजली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा रेसिपी ब्लॉग नाही आहे. तर मंडळी, आजचा हा ब्लॉग आमचे मेवणीचे विनोद परब यांच्या मुलीच्या हळदीचा ब्लॉग आहे हा. तर मंडळी, हा ब्लॉग अतिशय धमाल असा ब्लॉग झालेला आहे आणि खूप मजा मस्ती केली आहे मुलांनी, फॅमिलीने, सगळ्यांनी. तर मंडळी, मी गेले 2 दिवस मुंबईला आलो आहे खास लग्नासाठी. तर आज हळद आहे, उद्या लग्न आहे आणि नंतर पाच परतावन. तर पाच परतावापर्यंत मी काही थांबणार नाही आहे, मला जायचं आहे पुन्हा पुण्याला. तर आमचे सगळे नातेवाईक थांबणार आहे. तर बघू, त्याने ते शूट केलं असेल तर तुम्हाला तेही बघायला मिळेल. म्हणजे हा ब्लॉग एकदम धम्माल ब्लॉग झालेला आहे. बघा, सगळ्यांनी किती एन्जॉय केला आहे आणि तुम्ही पण एन्जॉय करा आणि जरूर कमेंट करून सांगा कसा ब्लॉग वाटला आहे तो. नवऱ्याकडचे आहेत, त्यांनी आता नवऱ्याला हळद लावून घेतली आणि ते आता एन्जॉय करत आहे. मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे नवऱ्याकडची पूर्ण हळद मी दाखवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. पण पुढे दोघांची हळद मी एकत्र दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण एन्जॉय करा आणि पूर्ण बघा.
A&J सौरा रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे लाखो हजारो लागले, तरी आहे बाबरी मी फक्त राजा तुझ्यासाठी. मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल, कुठे पण चालेल चल टाऊन मला घेऊन चल. लाडानं घेऊन दे मस्त तुझ्या हाताने, शोभून दिसली आपली जोडी पाहिजे. एक नाही राजा मला जोडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. माझी परी उद्या येतो तुझ्या घरी, मला जेवण बिवण नको फक्त चहा आणि खारी. लय भारी तुझ्यासाठी घेतली नऊवारी, नऊवारी तू दिसणार भारी. A&J सौरा तू माझी प्राजूपतली मी तुझा दगड, नाही राणी प्रेम आपलं दगड. Everybody knows आपण दोघं like close कशी आणि मी तुझा कबर. पुरी करी तुझी डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. अरे भाई सरना स्टेट बोल स्टेट HK style, HK style.
रस भरून आलो या लई दुरून आलो या आणि करून झाली भारी परफ्यूम मारून आलो या आज संध्या परत लई परत रंगात आलो या Production. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे सुखा दुःखाची साथ तुझी होणार हाय तुझ्या हाताने घास भरून दे कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे सुखा दुःखाची साथ तुझी होणार हाय तुझ्या हाताने घास भरून दे फक्त बोल कुठली गाडी पाहिजे हिरो होंडा की परी पाहिजे हाताची लालीनी कानाची बालकी हातात सोन्याची घडी पाहिजे नको मला बदला नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे नको मला बदला नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे नको मला बदला नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे रील करते तुझ्यासाठी कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी माझ्या मागे लाखो हजारो लागले तरी आहे बाबरी मी फक्त राजा तुझ्यासाठी मी कुठे बोलते की मॉल मला घेऊन चल कुठे पण चालेल चल टाऊन मला घेऊन चल लाडानं घेऊन दे मस्त तुझ्या हाताने शोभून दिसली आपली जोडी पाहिजे एक नाही राजा मला जोडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे नको मला बंगला नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे नको मला बंगला नको गाडी पाहिजे राजा मला नऊवारी साडी पाहिजे दूधवाली माझी परी उद्या येतो तुझ्या घरी मला जेवण बिवण नको फक्त चहा आणि खारी लय भारी तुझ्यासाठी घेतली नऊवारी नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी तू माझी प्राजूपतली मी तुझा दगड असं नाही राणी प्रेम आपलं दगड Everybody knows आपण दोघं like close कशी आणि मी तुझा कवर पुरी करीत तुझी डोळ्यामध्ये नको तुझ्या पाणी पाहिजे